नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात माझी आई मराठी यूट्यूब चॅनल। आमचे संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। आपल्या विठ्ठलाला किती नावे तसे त्याचे भक्तही आहेत। गोरा कुंभार, सावतामाई, जनाबाई, मुक्ताबाई, पुंडलिक, संत या सर्व भक्तांमधून आपला एक छोटा नामावण आहे बरं का। तर मग मी आज तुम्हाला माझ्या कीर्तनातून छोट्या नामाची गोष्ट सांगणार आहे। एका दिवशी रामाचे बाबा बापूसेठ त्यांना बाजारात जावं लागतं। तर त्यांना वाटतं की आता नैवेद्य कोण देईल, की त्यांचा नेम होता देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय जेवायचं नाही। तर मग त्यांनी म्हणतात आता नैवेद्य कोण देईल, तर नामाची आई म्हणते आपला छोटा नामा नेईल की नैवेद्य। तर मग नामाची आई स्वयंपाक करून ताट वाढून देते। तर मग नामा ते ताट घेतो आणि त्याला मग जाता जाता लक्षात येतं, अरे ताट तर उघडं आहे। तर मग ताट उघडं असल्यामुळं नामाला दिसते खुंटीला लटकवलेली असते कुंची। तर नामा ती कुंची घेतो आणि निघाला। नामदेवाने नैवेद्य कुंची खाले झाकीला, हो कुंची खाले झाकीला। देवाचा नैवेद्य कुंची खाले झाकीला, हो कुंची खाले झाकीला। बाजाराच्या बाजारी बापूसेठ गेले, नैवेद्य पाठविला नामासंगे, हो नामासंगे। तर मग नामा देवाला नैवेद्य दाखवतो आणि थोडा वेळ खेळायला निघून जातो। नामा खेळून घेऊन पाहतो तर काय देवाने नैवेद्य खाल्ला। तर मग नामा रिकामं ताट घेऊन घरी जातो। तर मग नामाची आई म्हणते नामा नैवेद्य काय झाला। नामा म्हणतो की देवाने खाल्ला। तर मग नामाची आई म्हणते दगडाचा देव काही नैवेद्य खात असतो का। तर मग नामा म्हणतो खातो की म्हणतो। तर मग रात्री नामाचे बाबा येतात। तर हे सगळा प्रकार नामाची आई त्यांना सांगून देते। तर नामाचे बाबा म्हणतात खरा बोल नामा। तर मग नामा म्हणतो की खरा बोलतोय। तर मग नामाचे बाबा म्हणतात दुसऱ्या दिवशी तूच नैवेद्य ने। तर दुसरा दिवस उजाडतो आणि मग नामाची आई सगळे स्वयंपाक करून देत असते। त्या काही सगळे स्वयंपाक करत होते, पण आपण काय पायात चप्पल, अंगात गाऊन, तोंडात ब्रश, ठेवला मुखवर गॅसवर, बरोबर आहे की नाही। पण त्या काळी तसं नव्हतं, त्या काळी सगळ्यात स्वयंपाक करावा लागायचा। पण नामाची आई सगळ्यात स्वयंपाक करून देते आणि नामा ताट घेतो, कुंची काढतो आणि जातो मंदिरामध्ये। मग नामा नैवेद्य दाखवतो। बघितलं तर काय बाजूलाच आंगी भोगल्याचं कीर्तन सुरू। तर मग नामा कीर्तन ऐकायला जातो। नैवेद्य दाखवून कीर्तनी नामा होई रंग, घास घेईन पांडुरंग, ओ पांडुरंग। कसा घेईल पांडुरंग घास, कारण की नामाचे बाबा खिडकीतून बघत असतात। मग नामा येऊन बघतो तर देवाने नैवेद्य खाल्लाच नाही। तर मग नामा म्हणतो देवा नैवेद्य खा, नाहीतर मला माझे बाबा मारतील, त्या काळी चुकेला शिक्षा व्हायची। म्हणून नामा म्हणतो देवा तुम्ही काल तर नैवेद्य खाल्ला होता, तुम्हाला वरण आवडलं नाही का, भात आवडलं नाही का, भाजी आवडली नाही का। तर मग नामा अशी विनंती करतो, तरी काही केलं देव काही नैवेद्य खाईना। तर मग नामा म्हणतो एक तर घरी गेल्यावरही मला माझे बाबा मारतील, त्याच्यापेक्षा मी इथंच डोकं फोडून घेतो, घेईन